नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे। सर्दी, खोकला, गळ्याची खरखर आणि छातीत जमा झालेला कफ घरच्या घरी अगदी सहजतेने बरे करणारे असे 2 टेस्टी पेय आज मी आपल्यासाठी सर्दी, खोकला व छातीत जमा झालेला कफ यापासून घरच्या घरी अगदी सहजतेने सुटका करून देणारा असा खूपच सुंदर आणि घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे। हा उपाय जर तुम्ही केला तर लगेचच तुम्हाला याचा फायदा होतो आणि जास्त भयंकर त्रास असेल तर तुम्हाला हा उपाय न चुकता फक्त 3 दिवस करायचा आहे। 3 दिवसात कितीही भयंकर खोकला असेल, सर्दी असेल किंवा छातीत जमा झालेला कफ असेल तर तो पूर्णपणे निघून जाण्यास मदत होते। आणि हा उपाय अगदी नॅचरल असून याचा कुठलाही साइड इफेक्ट नाही, तर आपल्याला याचा भरभरून फायदाच होणार आहे। फक्त हा उपाय करताना दिवसभर तुम्हाला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे। जर तुम्ही याबरोबरच कोमट पाणी पीत गेलात तर तुम्हाला एका दिवसातच लगेचच याचा फायदा जाणवेल। आणि बऱ्याच व्यक्तींना डायबिटीजचा देखील त्रास असतो, तर अशा व्यक्तींकरता देखील हा काढा खूप उपयोगी आहे। म्हणूनच मी 2 प्रकारचे काढे या ठिकाणी तयार करून दाखवले आहे आणि हे पूर्ण आयुर्वेदिक असून कडू देखील नाही, खूप टेस्टी आहेत। लहान मुले देखील आवडीने सहजतेने पितात। मित्रमैत्रिणींनो, आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे। आणि अशाच प्रकारच्या छोट्या छोट्या घरगुती नॅचरल उपायांनी आपल्या आरोग्याबरोबरच सौंदर्य देखील टिकून राहण्यास मदत होणार आहे। चला तर मग बघूया कोणता आहे तो उपाय। यासाठी येथे एका पातेल्यात आपण 1 ग्लास भरून पाणी टाकणार आहोत आणि येथे मी दालचिनी घेतली आहे। 1 तुकडा दालचिनीचे बारीक तुकडे करायचे आहेत, हे बघा, आणि यामध्ये टाकून द्या। आणि हळदीचे खांड घ्यायचे आहे व हे फोडून घ्यायचे आहे। हे छान बारीक करून घ्या। तुम्ही जर घरी तयार करून घेतलेली हळद घेतली तरी देखील चालेल, परंतु बाहेरची हळद यासाठी घेऊ नका। याप्रमाणे हळकुंड घेऊन ते बारीक करून घ्या। पाव तुकडा हळकुंडाची मी बारीक पावडर तयार करून घेतली आहे आणि यामध्ये टाकून द्या आणि हे छान उकळवून घ्यायचे आहे आणि हे गाळून घ्या। हे तुम्ही 2 प्रकारे पिऊ शकतात। एका मिश्रणात तुम्हाला लाहोरी मिठाचा वापर करायचा आहे, तर दुसऱ्या मिश्रणात तुम्ही 1 चमचा भरून मध देखील टाकू शकतात। ज्या व्यक्तींना गोड आवडते अशा व्यक्तींनी मध टाकून याचा वापर करा आणि ज्या व्यक्तींना गोड आवडत नाही अशा व्यक्तींनी फक्त लाहोरी मीठ म्हणजेच सेंधव्या मिठाचा वापर यामध्ये करा। या दोन्हीपैकी कुठलेही पेय तुम्ही दिवसातून 3 वेळेस घ्या, म्हणजे तुमचा खोकला, सर्दी, गळ्याची खरखर, छातीत जमा झालेले कफ पूर्णपणे निघून जाण्यास मदत होणार आहे। सकाळी तयार करून घेतलेले मिश्रण तुम्ही संध्याकाळपर्यंत घेऊ शकतात, परंतु दुसऱ्या दिवशी जर पाहिजे असेल तर तुम्हाला नवीन मिश्रणाचा वापर करायचा आहे। आणि ज्यावेळेस तुम्हाला प्यायचे आहे त्यावेळेस हे कोमट करून मगच याचा वापर करायचा आहे। सकाळी नाश्त्यानंतर, दुपारच्या जेवणानंतर व संध्याकाळच्या जेवणानंतर असे 3 वेळेस तुम्हाला एका दिवसातून घ्यायचे आहे। एका दिवसातच तुम्हाला लगेचच याचा फायदा होईल आणि जर जास्त त्रास असेल तर 3 दिवस न चुकता हा उपाय करा। दिवसभर तुम्ही जे पाणी पितात ते देखील कोमट पाणी पीत चला आणि हे पिताना घोट घोट करून गळ्याला शेक लागेल या पद्धतीने प्यायचे आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा। धन्यवाद।